नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत तिखट दशम्या आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवण्याची गावरान रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आपण बनवणार आहोत तिखट दशम्या। त्यासाठी घेतलेला आहे 1 वाटी बाजरीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन, थोडासा लसूण, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर। तर चला आता आपण सुरू करूया। आपण एक मिक्सरचं छोटे भांडं घेऊया। त्यामध्ये घेतलेला आहे 1 चमचा ओवा, थोडा लसूण आणि जिरे याची मिश्रण तयार करून घेऊया। आता हे आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे। आपण आता दशम्यांचं पीठ भिजवून घेऊया। त्यासाठी आता परातीत आपण हे बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ तिन्ही पीठ एकत्र मिक्स करू आणि त्यामध्ये आपण हा मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेला मसालाही एकत्र करूया। यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकू। आता हे दशमीचं पीठ आपण भिजवून घेऊया। हे सर्व पीठ आपण आता एकत्र करून चांगलं मिक्स करून घेऊया। यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट गोळा तयार करू। आपल्या या तिखट दशम्यांमध्ये आपण 3 प्रकारची पीठं घेतलेली आहे आणि त्यामध्ये ओवा आणि जिरेही घेतले आहे। तेव्हा ते आपल्या शरीराचा खूपच हेल्दी आणि झालेली दशम्या ह्या खूपच टेस्टी आणि रुचकर होतील। यामध्ये घेतलेली आता ही कोथिंबीर आपण टाकूया। थोडंसं पाणी टाकून आता हे मिश्रण पुन्हा आपण चांगलं भिजवून घेऊ। दशमीसाठी आपल्याला चांगलं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या चांगल्या लाटता येतील। या दशम्या आपल्याला प्रवासातही नेता येतात किंवा आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी झटपट काहीतरी करायचं असलं तर आपण हे सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता। आणि सकाळी सकाळी हे खायला खूपच टेस्टी लागतं। चहाबरोबर जर नाश्त्याला खाल्लं तर बरोबरच त्याचे आनंद घेता येईल आणि स्वादही चांगला येतो। दशमीसाठी लागणारं पीठ आता आपलं पूर्णपणे तयार आहे। आता आपण याच्या दशम्या तयार करून घेऊया। आपण आता गॅसवर तवा तापायला ठेवला आहे। आता आपण दशमी तयार करून घेऊया। आता या पोळपाटावर आपण दशमी लाटून घेऊ। पोळीला तेल लावतो आतमध्ये, तसंच या दशमीलाही आपण तेल लावणार आहोत, म्हणजे ही दशमी आपली नरम राहील आणि खूप खुसखुशीतही होईल। तुम्हाला जर बाहेरचं खाणं चालत नसेल आणि तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर तुम्ही ह्या दशम्या प्रवासात बरोबर घेऊनही जाऊ शकता आणि ते तुम्हाला घरचा बनवलेल्या असल्यामुळे त्या खूपच हेल्दी राहतील आणि तुम्हाला काही त्रासही होणार नाही। त्यासाठी तुम्ही ह्या दशम्या तयार करून बघा। आता ही दशमी आपण चांगली भाजून घेऊ। तुम्ही पाहू शकता आपल्या दशमीचा कलर किती छान झालेला आहे आणि ती खूप खुसखुशीतही झाली आहे। अशीच आपल्याला ती मस्त तांबूसर कलरवर भाजून घ्यायची, म्हणजे ती खाण्यासही खूप टेस्टी आणि रुचकर लागेल। आता आपली दशमी पूर्णपणे तयार झालेली आहे। आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ। अशा सगळ्या आपण दशम्या तयार करून घेऊया। आपल्या सगळ्या तिखट दशम्या तर तयार करून झालेल्या आहे, पण या दशम्यांबरोबर काहीतरी चटकदार आणि चविष्ट अजून काहीतरी पाहिजेच। त्यासाठी आपण बनवणार आहोत ठेचा। ठेच्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरच्या, लसूण। आता आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊ। चवीनुसार यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकूया। ठेच्याचं मिश्रण आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे। आता आपण ठेचा तयार करूया। ज्या तव्यावर आपण दशम्या केल्या त्याच तव्यावर आता आपण हा ठेचा परतून घेऊया। त्यासाठी आपण टाकले आता तेल। यामध्ये थोडे जिरे टाकूया। ठेच्याचं तयार झालेलं मिश्रण आता यामध्ये टाकू।
आता आपल्याला हा ठेचा चांगला लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. जसा जसा आपला ठेचा चांगला परतेल तसा तसा त्याची चवही वाढेल आणि त्याला वासही खूप छान येईल. तो खमंग असा वास येईल त्याचा, तोपर्यंत आपण चांगला परतून घ्यायचा आहे. तिखट दशमी आणि ठेचा याचं कॉम्बिनेशन खूपच छान आहे. त्यासाठी आपल्याला हा ठेचा आणि तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला ठेचा किती खरपूस आणि टेस्टी झालेला आहे. त्याचा कलरही किती छान आलेला आहे. त्याचा सुगंध सर्व घरभर दरवळत आहे. आता आपण चिरलेली कोथिंबीर यामध्ये मिक्स करू. कोथिंबीरीमुळे ठेच्याला चांगलीच चव येते आणि खायलाही खूप रुचकर लागतो. चविष्ट ठेचा आणि दशमी खाल्ल्यानंतरच तुम्हाला कळेल का आपल्या दशमीची आणि ठेच्याची चव काय आहे ती. आणि घरातील वयस्कर माणसांना तिखट दशमी म्हटली की खूपच मनापासून आवडते, तेव्हा ते खूपच आवडीने खातील. तुमच्या घरात जर वयस्कर माणसं असतील तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी करा आणि त्यांना खाऊ घाला. पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण आता तो एका वाटीमध्ये काढून घेऊ. तिखट दशमी आणि ठेच्याची आपली रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ती तुम्ही तुमच्या कुटुंबाला सर्व करू शकता. तिखट दशमी आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा ही रेसिपी म्हणजे एकदम गावाकडची गावरान रेसिपी आहे. ही पाहिली की मला माझ्या लहानपणची खूप आठवण येते आणि आम्ही ही रेसिपी म्हणजे लहानपणी भरपूर खाल्ली आहेत. आपण ही रेसिपी जर केली तर आपल्या घरातील वयोवृद्ध लोकांना नक्कीच ही रेसिपी पाहून आणि खाऊन त्यांना त्यांच्या लहानपणाची आठवण येईल. आम्हाला विश्वास आहे तिखट दशमी आणि ठेचा बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.